नाही, यावेळेला पर्पल फेस्टची आम्ही तयारी केलेली नाही. आता बघायचं आहे आपल्याला, म्हणजे गेल्या वेळेला खूप मोठा खर्च झाला. यावेळेला आपण दुसऱ्या पद्धतीचं काहीतरी करण्याचं गरज होतं, परंतु संपूर्ण देशभरातनं इन्क्वायरीज यायला लागलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनाही फोन करतायत, आम्हालाही फोन करतायत. पर्पल फेस्टचं नियोजन म्हटल्यानंतर आम्ही हल्लीच नॅशनल पॅरा स्विमिंग चॅम्पियनशिप घेतली, त्याच्यामध्ये 1000-1500 लोकांनी सहभागी झाले. त्यामुळे आमचा वेळ तिथं गेलेला होता. म्हणून यावर्षी कसं करायचं नियोजन झालंच तर आम्ही मार्चमध्ये करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याचा व्याप कमी राहील. काही वेळेला आम्ही पर्पल फेस्ट करण्याचा उद्देश एवढाच होता की लोकांमध्ये जागृती, अवेअरनेस व्हायला पाहिजे. त्यामुळे आपली घरात जर मुलं असतील, जे दिव्यांग असेल, तर त्यांना घरात कोंडून न ठेवता बाहेर आणायला पाहिजे, त्यांना प्लॅटफॉर्म करायला पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन आम्हाला करायचं आहे. त्यासाठी सुद्धा आम्हाला वेळ पाहिजे आहे, कारण पर्पल फेस्ट केल्यानंतर 3 महिने आपल्याला आजूबाजूला बघताच येत नाही, दुसऱ्या गोष्टी करता येत नाही. आम्ही ॲक्सेसिबिलिटी, आम्ही इन्क्लुझिव्हनेस आणि ॲक्सेसिबिलिटी असे अनेक प्रयोग करतो आहोत. आता आपण जे प्रधानमंत्री दिव्यांशू केंद्र म्हणून गोवा मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही स्थापन केलं. प्रत्येक दिवशी कमीत कमी 25-30 पेशंटना त्याचा लाभ होतो आहे. कुणाला व्हीलचेअर असायचं आहे, कुणाला आणखीन कुठला डिव्हाइस, या पद्धतीचं चांगल्या रीतीनं नियोजन होऊन आतापर्यंत आमच्या पेशंटना ते भेटतं आहे. दुसरं, आपण स्पायनल कॉर्ड रिहॅब सेंटर तिथं निर्माण केलेलं आहे. तिसरी, आपण गोव्यामध्येच आता जे आर्म्स, आर्टिफिशियल लिम्स मॅन्युफॅक्चरिंग आहे ना, त्यांचं पण ते केंद्र सुरू केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी गोव्यामध्ये आता सुरू झालेल्या आहे. त्या चांगल्या रीतीनं आपल्याला स्टेबिलाइज व्हायला वेळ लागणार आहे. म्हणून फक्त पर्पल फेस्ट करून न थांबता आपण त्याच्यानंतरचा जो ओघ आपल्याकडे येतोय, अनेक डोनर्स येतात, त्यामुळे पर्पल फेस्ट हे एक कारण होतं आणि त्याच्यानंतर सुरू झालेले हे अनेक उपक्रम आम्ही राबवत आहोत. पण डेट झाल्या फिक्स ना, अजून पर्पल फेस्टिवलची डेट झाली ना. This time there will be purple fest. I do not know, but organizing झाले जर जाय जाल्यार मार्चान जातले. We will just explore the possibility, because पर्पल फेस्ट एज म्हणजे आमकां सेंट्रल गव्हर्नमेंट जे फंडिंग दिताले ते ह्या वर्साक ते ऍप्लिकेशन मागयतात की दुसरे खंयच्याय स्टेटीन व्हरपाक, ते गोंयानूच जाता न्ही. सो सेंट्रल गव्हर्नमेंटा कडच्यान जर आमकां ऑफर आयली की ह्या वर्साकय तुमीच करात आणि पार्टली ते फंड केले जर जाय जाल्यार आमी करतले. संपूर्ण बोजा गोवा सरकाराचेर घालपाची आमची इच्छा ना. जरी सगळ्या लोकांक दिसता की गोंयान भितर पर्पल फेस्ट जावपाक जाय, जाल्यार आमी एक थोडे कमी प्रमाणात करपाक जाय. कमिटी किती हे करता, कमिटी काडटा तुम्ही सिलेक्ट ना, करता? अजूनपर्यंत कमिटी बी म्हणून आमी काय ना, आमी ते सिंगल हँडेडली सगळे एनजीओ घेवन करताले. सो ऑल दी एनजीओज फ्रॉम ऑल अक्रॉस दी कंट्री, दे आर इन्क्वायरिंग दॅट अँड दे आर डिमांडिंग. आयजय खुबश्या जाणांनी थंय येवन डिमांड केलो फेस्ट हो गोंयान जावपाकच जाय, बिकॉज हो इयरली इव्हेंट असो जावपाक जाय. ही क्रांती, हे रिव्होल्युशन मदींच स्टॉप जावपाक जायना, ह्या पद्दतीची मागणी आसा.